राज्य सरकारला कोकणाविषयी माणुसकी आणि आस्था नसून केवळ औपचारिकता म्हणून चक्रीवादळग्रस्तांना मदत जाहीर करण्यात आल्याची टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केली. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. कोकणातल्या जनतेला केवळ आश्वासन नको तर न्याय हवा आहे असं सांगताना मच्छीमार आणि बागायतदार या दोन्ही वर्गांना केलेली मदत तुटपुंजी असल्याचा आरोप त्यांनी केला. छोटे आणि प्रक्रिया उद्योग पूर्ववत सुरू करण्यासाठी योजना करण्याची आणि कर्जमाफीची मागणी दरेकर यांनी केली. राज्य मंत्रिमंडळाचे कालचे निर्णय फसवे असून सरकारने कोणतीही तपासणी अथवा पंचनामे न करता मदतीची घोषणा केली असंही ते म्हणाले. जनतेचा कोकणवासियांचा आक्रोश, तिथल्या जनतेचा असणारा रोष त्या ठिकाणी कमी करण्याचा फक्त प्रयत्न या कॅबिनेटच्या निर्णयाच्या माध्यमातून झाला असं माझं स्पष्ट मत आहे. याचं कारण विभागीय आयुक्त महसूल कोकण ज्याचे मी आकडे आपल्या सगळ्यांना दिले, 47 कोटी रुपयाचा त्यांनी नुकसान दाखवलं जो अहवाल या ठिकाणी शासनाला पाठवला. मंत्र्यांनी सांगितलं 72 कोटी एनडीआरएफनी त्या ठिकाणी असेसमेंट केलंय. मग 252 कोटीचा आकडा कुठून आणि कसा आणलात? त्याच्यामुळे केवळ या ठिकाणची कुठल्याही तपासणीच्या पंचनाम्याच्या आधारे या ठिकाणी घोषणा झालेली नाही. निसर्ग चक्रीवादळापेक्षा जास्त नुकसान झालं असल्याचं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, मात्र त्यावेळेपेक्षा कमी आणि तुटपुंजी मदत सरकारनं केल्याचा आरोप त्यांनी केला.